हे फायनली शुगर जातली केन्ना ती शुगर मागीर कितल्याकू पडो ती शुगर मागीर ती 50 रुपया पडो नाल्यार 60 रुपया पडो बापान लायला ऊस मी लायला तो जन्म झालेले तेव्हा मी ऊस लायला तुमच्या बापान ऊस लायला मैं खा बरे आम्ही खातो ना रे चोर मरे तू चोर रे बोलले तो अरे त्याने सकाळीला बघा मला आता काय असते तू अरे खाऊ दे ना अबे लो काही शब्द रे कोणतं तुझ्या बाबा लायला ऊस मी लायला जन्म झाला तेव्हा मी ऊस लायला तुझ्या बाबा लायला ऊस तुझ्या बाबा लायला ऊस तुझ्या बापान लायलाय ऊस मी लायले त्या जन्म गेला तेव्हा लायलाय मी ताव तुझ्या बापान लायलाय तर ऊस गाऊ द्या ना चोर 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 तुम्ही चोर काय चोर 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 होय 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 माझ्या बापाला ऊस माझ्या आजला ऊस माझ्या पोंग्याला ऊस माझ्या नेंग्याला ऊस माझ्या फासकेला ऊस त्याच्या शेजाऱ्याला ऊस माझ्या काकाला ऊस माझ्या मामाला ऊस आता पुरो ऊस आम्ही लाईतले ऊस तू सोपला बाबा आम्ही लाईतले ऊस अरे ऊस मरे हे महागाची मरिलो ऊस तुझ्या बापान लायला ऊस अरे तापताय रे तू बापान लायला ऊस अरे बाप्पाच्या किरा पातर तू तुझ्या बापान लायला ऊस तुझ्या बापाला लायला मी लायला तो जन्म झालेले तेव्हा मी ऊस कशा झाल्या मी पण लायला तो जन्मा गेलो तेव्हा बापान लायला ऊस ओय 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 माझ्या बापाला लायला तो मी जन्मा गेलो तेव्हा लायला तो अरे खाऊ दे ना तुझ्या बापाय लायला ऊस आय तुझ्या बापाय लायला ऊस मी लायला खा मरे ऊस खातो मरे खा मरे खातो मरे